दुपारची 12ची वेळ. बाहेरून भलतंच तापलेलं होतं आणि ह्या उन्हामध्ये मला भेटायला बरीचशी माणसं आलेली होती. तसं मी त्या सगळ्यांना माझ्या केबिनमध्ये बोलावलं. एकापाठोपाठ एक अशी जवळजवळ 4-5 माणसं माझ्या केबिनमध्ये आली. मी त्या सगळ्यांचं आळीपाळीने निरीक्षण करायला लागलो. सगळ्यांच्या चेहऱ्यावर चिंता एकदम स्पष्ट दिसत होती. लांबून आल्यामुळे सगळेच थकल्यासारखे वाटत होते. चहा पाणी वगैरे झाल्यानंतर मी त्यांच्याशी पुन्हा संवाद साधायला सुरुवात केली आणि मी त्या सगळ्यांना उद्देशून विचारलं, बोला, काय समस्या आहे तुमची आणि मी तुम्हाला काय मदत करू शकतो. तसं त्यातला एक शुभ्र वस्त्र घातलेला माणूस माझ्याशी बोलायला लागला. नमस्कार साहेब, माझं नाव सीताराम पाटील. आम्ही राजापूरवरून आलो आहे. या कथेमध्ये आपण त्या गावाचं नाव काल्पनिक वापरलेलं आहे, कारण कोणत्याही जागेबद्दल किंवा गावाबद्दल लोकांच्या मनात अफवा पसरवण्याचा माझा मुळीच उद्देश नाही. त्यानंतर सीताराम पाटील पुन्हा मला सांगायला लागले, साहेब, मी राजापूर गावचा सरपंच आणि ही सगळी माझ्याच गावातली लोक. तुम्हाला भेटायला येण्याचं कारण म्हणजे 1 वर्षापासून आमच्या गावामध्ये खूपच भयानक घटना घडायला लागल्या. पहिल्यांदा आम्हाला वाटत होतं की हा काहीतरी योगायोग असेल, म्हणून आम्ही त्या गोष्टीकडे कधी जास्त लक्ष दिलं नाही. पण हळूहळू आमच्या लक्षात आलं की आमच्या गावामध्ये जे काही भयानक घडतंय त्याच्यामागं नक्कीच काहीतरी कारण होतं, कारण सगळंच एकदम लयबद्ध पद्धतीने घडत होतं. असं म्हणून सीताराम पाटील पुन्हा शांत बसले. तसं मी त्यांना पुन्हा बोलतं करण्यासाठी त्यांची विचारणा केली. सरपंच साहेब, मला आता स्पष्ट सांगा की नेमकं तुमच्या गावामध्ये काय घडतंय. तसं पाटलांनी त्यांच्या सहकाऱ्यांकडे बघितलं आणि पुन्हा बोलायला सुरुवात केली. ते म्हणाले, साहेब, 1 वर्षाचा काळ झाला असेल आणि मागच्याच वर्षी अमावस्येच्या दिवशी आमच्या गावातल्या 35 वर्षाचा एक पुरुष अचानकच मरण पावला. तो एकदम रहस्यमयरित्या मरण पावला. जसं की तो ज्या दिवशी मरण पावला त्याच्या 1 आठवडाभर आधीपासून तो खूपच विचित्र वागत होता. तो म्हणायचा की त्याला वाईट वाईट स्वप्न पडतात आणि त्या स्वप्नामध्ये त्याला एक विचित्र आकृती दिसते. पहिल्यांदा आम्ही या गोष्टींकडे दुर्लक्षच करत आलो, पण ज्यावेळी गावामध्ये 2ऱ्या महिन्यातल्या अमावस्येच्या दिवशी ज्यावेळी दुसऱ्या एका पुरुषाचा जीव गेला त्यावेळी पण आमच्या लक्षात आलं की तो पण व्यक्ती मरणाच्या दिवसाच्या 1 आठवडाभर आधीपासून विचित्र वागत होता आणि त्याला पण स्वप्नामध्ये एक विचित्र आकृती दिसत होती. पण आम्ही या गोष्टीला निव्वळ एक योगायोगच समजत होतो. पण 1 नाही, 2 नाही, 3 नाही, तर सलग 6 महिन्यामध्ये 6 मृत्यू अगदी अशाच पद्धतीने झाले. त्यावेळी आमच्या लक्षात आलं की याच्यामागं काहीतरी नक्कीच कारण असावं. त्यामुळं गावातल्या लोकांच्या मनामध्ये एकच भीती बसली. आता पुढच्या अमावस्येच्या रात्री कुणाचा बळी जातोय हे कुणालाच माहिती नव्हतं. आणि त्यानंतर आम्ही अमावस्येच्या दिवशी खूपच काळजी घ्यायला लागलो. गावातला कोणताही माणूस अमावस्येच्या रात्री घरातून बाहेरसुद्धा पडत नव्हता. आम्हाला वाटत होतं की आत्ता सगळ्या गोष्टी थांबतील, पण तसं काहीच घडलं नाही. त्यानंतर पण या गोष्टी चालूच राहिल्या आणि आत्तापर्यंत या गोष्टी चालूच आहेत. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आमच्या गावातला एक पुरुष हा नक्कीच मरतो. साहेब, गावातली लोक खूपच घाबरलेली आहेत. बरेच लोक गाव पण सोडून गेलेली आहेत आणि जी गावात आहेत ती जीव मुठीत धरून जगत आहेत. गाव सोडून तरी कसं जायचं? गावामध्ये असलेली शेती, मळे, घरं, गुरं, एवढ्या दिवसापासून केलेला सगळा संसार सोडून जायचं तरी कुठं? आणि ज्यांची शहरामध्ये घरं आहेत ते तिकडे जातील, पण बाकीच्या लोकांनी कुठं जायचं? आमच्या गावाच्या मागं कोणता श्राप आहे ते आम्हालाच कळत नाही, पण आम्ही तुमच्याबद्दल बरंचसं ऐकलेलं आहे, म्हणून आम्ही तुमची मदत घेण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही जर आम्हाला यातून बाहेर काढलं तर तुमचे आमच्यावर खूपच उपकार होतील. आता सीताराम पाटील असं सांगून पुन्हा शांत बसले. खरं तर प्रकरण खूपच गंभीर होतं, पण मी पडलो एक पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर. जर त्या गावामध्ये एखादी पॅरानॉर्मल शक्ती असेल तरच मी त्याचा इलाज करू शकणार होतो. त्यासाठी मला सगळ्यात आधी आता खात्री करून घ्यायची होती की तिथं नक्कीच एखादी शक्ती आहे की एखादा मनुष्यच त्या गोष्टी करत आहे. आणि याची खात्री करण्यासाठी मी पुन्हा सीताराम पाटलांना विचारलं, पाटील, मला आता फक्त एक गोष्ट सांगा की तुम्हाला खात्री आहे का तुमच्या गावामध्ये जे घडतंय त्यामध्ये गावातल्या किंवा गावाबाहेरच्या एखाद्या व्यक्तीचा हात असेल म्हणून? तसे सीताराम पाटील मला पुन्हा सांगायला लागले. ते म्हणाले,
साहेब, जर या मृत्यूमागे एखाद्या व्यक्तीचा हात असता तर मरण पावणाऱ्या माणसाला एक आठवडाभर आधी वाईट आणि विचित्र स्वप्न का पडत असतील आणि त्या स्वप्नांमध्ये त्यांना एक विचित्र शक्ती का दिसत असेल? आणि ज्यावेळी गावामध्ये एखाद्या पुरुषाचा मृत्यू होतो त्यावेळी तो आपल्या घरामध्ये असतो, पण अचानक तो घरातून कधी निघून जातो हे घरातल्या देखील कोणाला माहिती पडत नाही आणि पुन्हा त्याचा मृतदेहच सापडतो. आता तुम्हीच सांगा, या सगळ्या गोष्टी एखादा मनुष्य करू शकेल का? तसं मी थोडासा विचार केला. खरंच सीताराम पाटील म्हणत होते ते एकदम खरं होतं. या गोष्टी मनुष्याच्या आवाक्याच्या बाहेरच्या होत्या. त्यामुळे माझी खात्री झालेली होती की त्या ठिकाणी नक्कीच काहीतरी वाईट शक्ती असणार. आणि त्यानंतर मी सीताराम पाटलांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आश्वासन दिलं की मी 2-3 दिवसामध्येच त्यांच्या गावाला येऊन जाईल. त्यानंतर थोड्या वेळांनी ते लोक त्यांच्या गावाला निघून गेले. पण मी मात्र विचार करत बसलो की त्या गावामध्ये नक्की काय असेल. कारण आजपर्यंत मी बऱ्याचशा अशा केसेस बघितल्या होत्या ज्यामध्ये एखादी वाईट शक्ती एखाद्या घराच्या किंवा एखाद्या व्यक्तीच्या मागे लागलेली असते. पण आज पहिल्यांदाच माझ्या आयुष्यामध्ये अशी केस आलेली होती की एक शक्ती पूर्ण गावाच्या मागे हात धुवून लागलेली होती आणि जर तिला वेळीच नाही थांबवलं तर ती सगळ्या गावातल्या पुरुषांचा नायनाट करणार होती. आता ती नेमकं हे का करते आणि कधीपर्यंत करणार आहे हेच माहिती नव्हतं. आता 2-3 दिवसांनी मी राजापूरला जायची तयारी केली. माझ्यासोबत मी माझ्या 2 साथीदारांना पण घेतलं, कुणाल आणि अमोल. राजापूरला जाताना मी मला लागणारं सगळं साहित्य घेतलेलं होतं, जसं की EMF डिटेक्टर, इन्फ्रारेड सेन्सर, नाईट विजन कॅमेरे, असं जे मला लागायचं ते सगळं सामान मी एकदम आठवणीने घेतलेलं होतं. सकाळी 8 वाजताच आम्ही घरातून बाहेर पडलो. दुपारी 12-12:30 वाजता आम्ही राजापूरमध्ये पोहोचलो. आम्ही येणार असल्याची पूर्वसूचना मी आधी सीताराम पाटलांना दिलेली असल्यामुळे ते आमच्या स्वागतासाठी तयारच होते. दुपारची जेवणं सीताराम पाटलांच्या वाड्यावरच झाली. संध्याकाळी 4 वाजता सीताराम पाटलांनी गावामध्ये ग्रामसभा बोलवली होती. तोपर्यंत आम्ही थोडासा आराम केला. संध्याकाळी 4 वाजता आम्ही ग्रामपंचायतीमध्ये गेलो. बरेचसे गावकरी तिथं गोळा झालेले होते. जशी सगळी लोकं आली तसं मी चर्चेला सुरुवात केली आणि मी सगळ्या गावातल्या लोकांना उद्देशून म्हणालो, गावकऱ्यांनो, जर तुमच्यापैकी कोणालाही तुमच्या गावाबद्दल एखादी विचित्र गोष्ट माहीत असेल, म्हणजे ती बऱ्याच वर्षापूर्वी घडून गेलेली का असेना, तर त्यांनी त्या गोष्टी मला पहिल्यांदा सांगाव्या. तसा प्रत्येक माणूस उठून त्याच्या माहितीप्रमाणे एखादी कहाणी मला आळीपाळीने सांगायला लागला. मी त्या सगळ्यांच्या गोष्टी ऐकून घेतल्या, पण त्यातल्या एकाही गोष्टीचा आणि सध्या घडत असलेल्या प्रसंगांचा धागादोरा कुठेही जुळत नव्हता. पण मला पण तपास एकदम जलद वेगाने करावा लागणार होता, कारण 2च दिवसानंतर अमावस्या येणार होती. आता सगळ्या लोकांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर मी गावातल्या लोकांना विचारलं, तुमच्या गावामध्ये सगळ्यात जुना माणूस कोण आहे? तसं गावातली लोकं म्हणाली की त्यांच्या गावातला सगळ्यात जुना माणूस म्हणजे मधुकर आप्पा. ते जवळजवळ 105 वर्षाचे असतील. मी, कुणाल, अमोल आणि सीताराम पाटील आम्ही 4घे जण मधुकर आप्पांच्या घराकडे जायला लागलो. गावाच्या एका कोपऱ्याला एक छोटंसं जुनं पडकं घर होतं. ते घर म्हणजे एकच छोटीशी खोली होती आणि त्या खोलीच्या मधोमध एक खाट ठेवलेली होती. त्या खाटेवर एक म्हातारा झोपलेला होता, एकदम हाडकुळा. त्याची कातडी त्याच्या हाडाला चिकटलेली होती. आम्ही आता मधुकर आप्पांच्या जवळ गेलो आणि मी त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली. मी त्यांना हाक मारली, आप्पा. पडदा आलेल्या डोळ्यांनी ते मला बघायला लागले. तसं त्यांनी माझ्याकडे बघत कापऱ्या स्वरात मला विचारलं, कोण आहे? तसं मी म्हणालो, आप्पा, मला एक गोष्ट सांगा. तुमच्या गावामध्ये जे काय चाललंय ते तुम्हाला माहितीच असेल. तसे आप्पा म्हणाले, होय, मला माहिती आहे. तसं मी आप्पांना पुन्हा विचारलं, आप्पा, पण हे सगळं का घडतंय? तुमच्या गावामध्ये काय विचित्र असं घडून गेलं आहे का की ज्याचा संबंध या घटनेशी असेल? तसे मधुकरराव पुन्हा थरथरत्या ओठांनी बोलायला लागले. ते म्हणाले, साहेब, तुम्ही विश्वास ठेवणार नाही आणि गावातली लोक पण विश्वास ठेवणार नाहीत, पण बऱ्याच वर्षापूर्वी आमच्या गावामध्ये एक भयानक घटना घडून गेलेली होती आणि मला खात्री आहे की त्याच घटनेमुळे आज गावामध्ये या वाईट घटना घडायला लागल्या. तसं मी आप्पांना म्हणालो, आप्पा, प्लीज मला सांगाल का नेमकं काय घडलं होतं ते? तसे मधुकर आप्पा सांगायला लागले,
साहेब, खूपच वर्ष झाली असतील या घटनेला. मी त्यावेळी एकदम लहान होतो. त्यावेळी आमच्या गावाच्या बाहेरच्या बाजूला एक नाईकांचा वाडा होता. पहिले नाईक म्हणजे गावातले एकदम सावकार माणसं. त्या नाईकाच्या वाड्यामध्ये नाईक, त्याची बायको आणि नाईकाचा एकुलता एक मुलगा असे तिघेच राहायचे. पण हळूहळू नाईकाचं गावातल्याच एका बाईशी सूत जुळलं आणि नाईकांनी त्या बाईसोबत लग्न केलं. नाईकांच्या पहिल्या बायकोला म्हणजे रखमाबाईला मात्र ही गोष्ट मान्य नव्हती. त्यामुळे तिनं खूपच आकांत तांडव केला. घरामध्ये रोजच भांडणं व्हायला लागली. म्हणून शेवटी वैतागून नाईकांनी तो वाडा सोडला आणि ते दुसरं लग्न केलेल्या बायकोला घेऊन शेजारच्या गावामध्ये राहायला गेले. पण नाईकांची पहिली बायको मात्र नाईकाच्या वाड्यामध्येच राहत होती, म्हणजे रखमा. आता नाईक गेल्यापासून घरामध्ये पुरुष माणूस कोणच नव्हतं. सगळं त्यावेळी रखमालाच बघायला लागायचं. एक दिवशी रात्री अचानक रखमाच्या मुलाला खूपच ताप आला आणि तो ताप एवढा वाढला की काही कळायच्या आतच रात्री तिचा मुलगा मरण पावला. रखमाला खूपच धक्का बसला, कारण रखमाला तिच्या मुलाशिवाय दुसरा कुणाचाच आधार नव्हता. आणि रखमा हे सत्य स्वीकारूच शकली नाही की तिचा मुलगा तिला सोडून गेलाय. पण तिनं तिचा मुलगा मरण पावलेली गोष्ट कुणालाच सांगितली नाही, तिच्या नवऱ्याला पण नाही. त्याच रात्री मुलाचं प्रेत झाकून ती त्या वाड्यातून बाहेर पडली. ती थेट एका मांत्रिकाकडे गेली. भयानक काळोख्या जंगलातली पायवाट रात्रीच तुडवत तिनं त्या मांत्रिकाचं घर शोधून काढलं आणि त्याच्याजवळ जाऊन तिनं एकच मागणी केली की माझ्या मुलाला जिवंत कर, त्यासाठी मी काही करायला तयार आहे. तिची अवस्था बघून मांत्रिकाला पण तिची दया आली आणि त्या मांत्रिकानं तिला वचन दिलं की मी तुझ्या मुलाला जिवंत करेन, पण त्यासाठी तुला एक अघोरी पूजा करावी लागेल आणि त्यासाठी तुला तुझ्या मुलाच्या जीवाच्या बदल्यात गावातल्याच एका मुलाचा बळी द्यावा लागेल. खरं तर एरवी हे कार्य रखमाने कधीच केलं नसतं, कारण रखमा तशी स्वभावाने खूपच चांगली होती. पण त्यावेळी तिला पुत्रमोहापुढे दुसरं काहीच दिसत नव्हतं. पुन्हा ती आपल्या घरी आली आणि तिनं घरामध्ये येऊन दरवाजा लावून त्या अघोरी पूजेला सुरुवात केली. तिच्या घरातून वेगवेगळे विचित्र मंत्र गावातल्या लोकांना ऐकू यायला लागले. जवळजवळ 2 दिवस हे सगळं चालूच होतं आणि तिसऱ्या दिवशी आमच्या गावातला एक मुलगा अचानकच गायब झाला. दिवसभर सगळे गावकरी त्या मुलाला शोधत होते, पण तो मात्र कुठंच सापडत नव्हता. पण त्या तिसऱ्या दिवशी रात्री आम्हाला रखमाच्या घरातून एका लहान मुलाच्या किंकाळण्याचा आवाज आला. तसं सगळ्या गावकऱ्यांनी रखमाच्या घराकडे धाव घेतली. दरवाजा आतून बंद होता, पण गावकऱ्यांनी सर्व शक्तीने तो दरवाजा उघडला आणि आतलं दृश्य बघून सगळ्या गावकऱ्यांचं धावच दणाणलं. सगळ्यांच्या काळजाचे ठोके चुकले. त्या घराच्या मधोमध गावातल्या त्या निष्पाप मुलाचा बळी दिलेला होता आणि दुसऱ्या बाजूला तिच्या मुलाचं प्रेत ठेवलेलं होतं. ते दृश्य खूपच भयानक होतं. गावातली लोक हे सगळं बघून थरथर कापायला लागली. या बंद घरामध्ये असं काही घडलं असेल याचा कुणीच विचार केला नव्हता आणि त्यावेळी लोक खूपच संतापली. त्यांनी त्या घराचे दरवाजे बाहेरून बंद केले आणि रखमाला त्या घरामध्येच कोंडलं. जवळजवळ 4-5 दिवस त्या घरातून रखमाच्या आर्त किंकाळ्या ऐकू येत होत्या. ती सारखी म्हणायची, मला बाहेर येऊ द्या, मला कोणीतरी वाचवा. पण गावातल्या कोणत्याही लोकांनी तिला मदत केली नाही आणि 5-6 दिवसानंतर तिच्या घरातून येणारा तो आवाज पूर्णपणे बंद झालेला होता. घराच्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये आता एक प्रकारची दुर्गंधी पसरायला लागलेली होती. तसं गावातल्या लोकांच्या लक्षात आलं की रखमाचा कदाचित मृत्यू झालेला असेल. त्यामुळे लोक खूपच जास्त घाबरली. पण त्या दिवसानंतर मात्र गावातल्या लोकांना खूपच विचित्र अनुभव यायला लागले. नाईकांचा वाडा पुन्हा झपाटलेला वाडा म्हणून ओळखला जायला लागला, कारण त्या वाड्यातून रोज रात्री रखमाच्या किंकाळ्या ऐकू यायच्या. त्या वाड्याच्या आजूबाजूला ती नेहमीच फिरताना दिसायची. त्यावेळी पण लोक रात्रीचं घराबाहेर फिरायला घाबरायला लागली होती आणि हळूहळू गावातल्या एकेका पुरुषाचा एकदम अकस्मात मृत्यू व्हायला लागला. तसं गावातल्या लोकांच्या लक्षात आलं की हे सगळं रखमाचा आत्माच करतो आणि गावातल्या लोकांनी पुन्हा त्याच मांत्रिकाकडे धाव घेतली ज्याने रखमाला ती अघोरी पूजा करायला सांगितलेली होती. त्यावेळी त्या मांत्रिकानं रखमाचा वाडा मंत्रांनी अभिमंत्रित केला आणि त्या वाड्याच्या दरवाज्यावर आणि खिडक्यांवर वेगवेगळ्या प्रकारची आवरणं लावली, जी वर्षानुवर्षे तशीच राहतील. त्यावर अभिमंत्रित पत्रे ठोकले, जेणेकरून रखमाचा आत्मा त्या वाड्याच्या बाहेर पण येऊ शकणार नाही.
आणि हे सगळं केल्यानंतर मात्र रखमाच्या आत्म्याचा त्रास पूर्णपणे कमी झालेला होता. तरी पण गावातली लोक त्या वाड्याकडे बघायला सुद्धा घाबरत होती. त्यानंतर बरेच दिवस तो वाडा बंद होता. पण आता मागच्याच वर्षी ज्यावेळी गावाबाहेरच्या मोठ्या रस्त्याचं काम चालू होतं त्यावेळी तो वाडा पाडला आणि त्यावेळी रखमाचा आत्मा पुन्हा एकदा मुक्त झाला. आणि तेव्हापासूनच गावामध्ये पुन्हा या विचित्र गोष्टी घडायला सुरुवात झाली. तुम्हा लोकांना माझ्या या सगळ्या भाकड कथा वाटत असतील, पण आता तुम्हीच ठरवा खरं काय आणि खोटं काय. जर तुम्हाला गावाला वाचवायचं असेल तर तुम्हाला त्या रखमाच्या आत्म्याला पुन्हा एकदा बद्ध करावं लागेल. मधुकर आप्पांचं हे सगळं बोलणं आम्ही सगळेजण मन लावून ऐकत होतो. पण आता प्रश्न हा होता की आत्ता आपण रखमाला कसं बद्ध करायचं. आणि मी मधुकर आप्पांना पुन्हा विचारलं, आप्पा पण आता ते घर पडलंय, आता आपण रखमाला कसं कोंडू शकतो. तसं मधुकर आप्पा म्हणाले, आम्हाला त्यावेळीच त्या मांत्रिकानं सांगितलेलं होतं की कधी ना कधी अशी वेळ येईल की हे घर पाडलं जाईल आणि त्यावेळी रखमाचा आत्मा पुन्हा एकदा बाहेर येईल. कारण आपण रखमाच्या शरीरावर अग्निसंस्कार केलेले नाहीत. म्हणजे तिचं मृत शरीर त्या घरामध्ये अजून पण होतं आणि आत्ता पण आहे. आणि पुन्हा जर तिला कैद करायचं असेल तर तिच्या शरीराचे ते सगळे जुने अवशेष तुम्हाला शोधावे लागतील आणि त्याला पुन्हा एका अभिमंत्रित आवरणामध्ये आपल्याला टाकावं लागेल. त्यानंतरच रखमाचा आत्मा कैद होईल. ही भयंकर माहिती ऐकल्यानंतर आम्ही सगळेजण पुन्हा आप्पाच्या घरातून बाहेर पडलो आणि आता पुढचं जे काम होतं ते मलाच करावं लागणार होतं. आता मला रखमाच्या शरीराच्या त्या अवशेषांचा शोध घ्यायचा होता. संध्याकाळची जेवणं वगैरे झाल्यानंतर मी, कुणाल, अमोल आणि सीताराम आप्पा आम्ही चौघेजण त्या मोठ्या हायवे रस्त्याकडे गेलो जिथं पहिला नायकांचा वाडा होता. जसं आम्ही त्या रस्त्याजवळ गेलो तशी वाऱ्याची एक झुळूक आमच्या बाजूने एकदम अलगत निघून गेली, जसं की ती आम्हाला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत असावी. भले त्यावेळी तिथं तो नायकांचा वाडा नसला तरी त्यावेळी तिथलं वातावरण खूपच भकास वाटत होतं. कारण तिथंच आसपास कुठंतरी रखमाचं अस्तित्व होतं. मी आता पटकन माझ्या बॅगमधली एक एक उपकरणं बाहेर काढायला सुरुवात केली. सगळ्यात आधी मी माझ्या बॅगमधून माझा एक EMF डिटेक्टर बाहेर काढला आणि त्याची स्क्रीन मी माझ्या हातामध्ये घेतली. त्यानंतर मी कुणालला आणि अमोलला EMF डिटेक्टर घेऊन त्या रस्त्याच्या आजूबाजूला सगळीकडे फिरायला सांगितलं. तसे ते दोघेजण ती EMF मशीन घेऊन त्या रस्त्याच्या आजूबाजूला लांबपर्यंत फिरायला लागले. आणि ज्यावेळी मला EMF डिटेक्टरवर खूपच जास्त प्रमाणात फ्रिक्वेन्सी दिसायच्या, जवळजवळ अशा आम्हाला 11 जागा सापडल्या जिथं आम्हाला सगळ्यात जास्त EMF फ्रिक्वेन्सीज मिळाल्या होत्या. त्यानंतर मी सीताराम पाटलांना सांगितलं की गावातली 2-3 माणसं खोदकाम करण्यासाठी बोलवा. तसं एक 15 मिनिटामध्ये गावातली 2-3 माणसं हातामध्ये कुदळ आणि फावडा घेऊन आली आणि आम्ही केलेल्या खुणांच्या जागी त्यांनी खोदायला सुरुवात केली. थोडंसं खोदकाम केल्यानंतर प्रत्येक जागी आम्हाला हाडांचे छोटे मोठे का होईना पण अवशेष सापडायला लागले. ते अवशेष गोळा करून आम्ही एका छोट्याशा पेटीमध्ये ठेवले. पण एवढ्याने काम चालणार नव्हतं. आम्हाला ती पेटी अभिमंत्रित करायची होती आणि त्यासाठी जो विधी करावा लागणार होता तो मला करता येत नव्हता. त्यासाठी मला पुन्हा एखाद्या मांत्रिकाची मदत घ्यावी लागणार होती. आता मी ज्यावेळी गावात चौकशी केली त्यावेळी मला कळलं की त्यावेळी जो मांत्रिक रखमाला मदत करत होता त्याचाच नातू गावाच्या बाहेर जंगलामध्ये राहतो. आता ही माहिती कळल्यानंतर मी गावातल्याच 2 लोकांना सांगितलं की तुम्ही त्या मांत्रिकाच्या घरी जा आणि ही पेटी अभिमंत्रित करून आणा. त्यानंतर गावातली 2 लोक ती पेटी घेऊन त्या मांत्रिकाच्या घरी गेली आणि ज्यावेळी ते परत आले त्यावेळी त्यांच्या हातातली पेटी एका वेगळ्या धातूच्या आवरणाने लपेटलेली होती आणि त्यावर एक लाल दोरा बांधलेला होता. ती पेटी माझ्या हातात देत ते दोघेजण म्हणाले की ही पेटी आपल्याला त्या मांत्रिकाने अशा ठिकाणी ठेवायला सांगितली की जिथे हिला कुणीही स्पर्श करू शकणार नाही. तसं माझ्या डोक्यात एक कल्पना आली आणि मी गावातल्या सगळ्या लोकांना सांगितलं की आपण गावाच्या बाहेरच रखमाची एक समाधी बांधूया आणि त्यामध्येच ही पेटी गाडून टाकूया. म्हणजे त्या पेटीला स्पर्श करण्याचा किंवा ती पेटी उघडण्याचा प्रश्नच येणार नाही. गावातल्या सगळ्या लोकांना पण ही कल्पना पटलेली होती आणि दुसऱ्याच दिवशी आम्ही गावाबाहेर रखमाची समाधी तयार केली आणि त्यामध्ये ती पेटी पण गाडून टाकली. या सगळ्या वाटाघाटींमध्ये 2-3 दिवस निघून गेलेले होते
आता दुसऱ्या दिवशी अमावस्या होती, पण आता काळजी करण्यासारखं काहीच नव्हतं. कारण रखमाचा आत्मा आम्ही पुन्हा एकदा कैद केलेला होता. पण गावातल्या लोकांना अजून पण खात्री वाटत नव्हती. पण मी त्यांना आश्वासन दिलं की आता इथून पुढं गावातल्या लोकांना काही होणार नाही. पण मी येताना सीताराम पाटलांना सांगितलं होतं की अमावस्या झाली की दुसऱ्या दिवशी तुम्ही मला भेटायला या आणि मला सांगा की अमावस्येच्या रात्री काही विचित्र घडले की नाही. दुसऱ्या दिवशी दुपारी 12-1 वाजता सीताराम पाटील मला भेटायला आलेले होते. त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की कालच्या अमावस्येच्या रात्री गावातल्या कुणालासुद्धा कोणताच विचित्र अनुभव आला नाही. तसं माझ्या पण लक्षात आलं की आम्ही जे केलं होतं ते यशस्वीरित्या पार पडलेलं होतं.